नमस्कार, मी स्नेहा परब। आज तुम्हाला सफेद वाटाण्याची उसळ कशी बनवायची ते मी दाखवणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य: कांदा, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता, टोमॅटो, कोथिंबीर, तिखट, इथे मी मालवणी मसाला घेतला, कुठलाही चालेल, आणि मीठ, तेल, राई, जिरं आणि हळद। आणि हे उकडून घेतलेले 2 शिट्या कुकरला लावलेले आहे। 2 शिट्या करून उकडून घेतले, चांगले उकडले ते आता। आणि त्यात मी उकडताना मीठ घातले, याच्यामध्ये चव चांगली लागते मी त्याच्यासाठी। आता आपण कृतीकडे वळूया। मी गॅसवर पातेलं ठेवले, त्यामध्ये आपण अगदी थोडं फोडणीला जेवढं लागतं 2 ते 3 चमचे छोटे तेल घालणार आहोत। तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण राई, जिरं, हळद आपण नंतर घालणार आहोत, कारण हळद नाहीतर जळणार ती। आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता जरा बारीक करून टाकायचा, वास चांगला येतो मग त्याचा। त्यानंतर हे कांदा, 1 कांदा घेतलाय मी इथे, टोमॅटो, आणि हे मालवणी टाईपचं वाटण। हे याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे। आता हे आपण चांगलं परतून घेणार आहोत, आणि आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत, मग ती हळद जळणार नाही आपली। फोडणी झाली आपली, आता ही जरा चांगली भाजायची आपल्याला खमंग। फोडणीमध्ये थोडी मी कोथिंबीर टाकणार आहे, मग वास छान येतो। जरा थोडा टोमॅटो मऊ व्हायला पाहिजे, कांदाही भाजला गेला पाहिजे जरा। यावर आपण आता एक झाकण ठेवणार आहोत, त्याच्या उभेवर जरा कांदा आणि टोमॅटो नरम होण्यासाठी। हे मी ते मालवणी वाटप आहे, ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या। तुम्ही मी 2 चमचे मसाला घेतला, हा सर्व लागणार आहे मला इथे। तुम्हाला पाहिजे तर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। तुमचा मसाला जसा तिखट असेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता। फोडणी तयार झाली आपली आता ही। यात आपण आता हे सफेद वाटाण्याचं शिजवून घेतलेले आहेत, मीठ पण टाकलेले आहे त्याच्यामध्ये, हे टाकूया आपण याच्यामध्ये। आणि जरा गॅस मोठा करून 5 ते 7 मिनिटं पुन्हा एकदा उकळी येऊ द्यायची याला। कुकरला मी 2 शिट्या केलेल्या आहेत। 2 शिट्यांमध्ये हे झालेलं आहे माझं। नाही तर जास्त जर शिट्या केल्या तर त्याचं सालं बाहेर येतं आणि मग एकदमच जास्त मऊ, मग ती भाजी खायला चांगली लागत नाही। हा असा व्हायला पाहिजे, शिजून असं बोटाने हे झाल्यावर असं फुटायला पाहिजे, बस एवढं शिजलेला हा बरोबर आहे। आता आपल्याला हे 5-7 मिनिटं ह्याला असंच ठेवायचं। त्याच्यानंतर आपण त्यामध्ये वाटण थोडं टाकणार आहोत। आता 5 मिनिटं झाली आहेत, आपण हे बघूया। ह्याला चांगली उकळी आली आहे। आता आपण या उकळी आल्या ढवळून घेऊया। हे उकळी आलेली आहे, आता ह्याला आपण याच्यामध्ये खोबरं टाकणार आहोत, कारण आधीच वाटाणे आपले शिजलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही आहे शिजायला ह्याला। आता मी याच्यात वाटण टाकते, आणि मी हे ढवळून घेते। थोडं मी पाणी याच्यात टाकणार आहे, कारण ते आता आपण खोबरं जे टाकलंय ते जरा चांगलं त्या वाटाण्यांमध्ये मुरायला हवं म्हणून। आणि आपण याच्यावर झाकण ठेवून हे 5 ते 7 मिनिटं उकळायला ठेवणार आहोत। त्यानंतर आपली भाजी तयार होईल। थोडं मी कोथिंबीर टाकते याच्यामध्ये आता, आणि बाकीची नंतर उरलेली वरून टाकणार आहे। मीडियम गॅसवर ठेवायचे आपल्याला ते उकळायला 5 ते 7 मिनिटं। ही आता आपली सफेद वाटाण्याची उसळ तयार झाली। आता मी याला वरून कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते। तुम्हाला हवी तर आणखी घट्ट करू, पण नंतर थंड आल्यावर ही घट्ट होणार, आणखी जास्त पण घट्ट करून थोडी रस्सा असलेली छान वाटते। भाकरी किंवा पोळीबरोबर खूपच छान लागते। तुम्ही जरूर करून पहा। माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा। माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार।